बस, लाज वाटते. लाज वाटते मराठी म्हणून जन्मल्याची. लाज वाटते. चला, फुटक्या कवडीची किंमत नसलेला मी मराठी माणूस. अरे अटके पार झेंडे लावले, ते फाटून आता दांडके उरले. दांडके दांडके जे आमच्या धुंगणा वापरल्या जात आहेत. चला, आम्ही खेकडे, आम्ही गांडूळ. अरे पण खेकड्याला मासळी बाजारात किंमत आहे, गांडूळ खताला आज मागणी आहे. पण मराठी माणसाला शाश्वत किंमत नाहीये. छे छे, ती तुमची ऐपत नाही, तो तुमचा घास नाहीये. अरे तुमची प्रॉपर मुंबईत राहायची लायकी नाही. चला, मराठी माणूस रोगापेक्षा धसक्याने जास्त मरतो. धसका पोरांना राडा केल्याचा, धसका गावाकडची जमीन चुलत्याने गिळल्याचा, धसका मुंबई महाराष्ट्रापासून दुरावल्याचा, धसका वर्तमानाचा, धसका भूतकाळाचा आणि भविष्याचाही. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती काय. अरे हो, आम्हाला सगळ्यांचीच भीती. मराठी पाऊल पडते पुढे. अरे हट, मराठी पाऊल पडतंय तरी कुठे पुढे. अरे मुळात मराठी पाऊल उरलंयच कुठे. माझ्या 500 पिढ्याने काहीतरी भयंकर पाप केली, म्हणून मी मराठी म्हणून जन्माला आलो. भयंकर पाप. लाज वाटते. लाज वाटते मराठी म्हणून जन्मल्याची. लाज वाटते.